काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचं झणझणीत बेत। असो कोणताही प्रोग्राम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीचा आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच। आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या। स्वाद मसाले कराड तासगाव रोड पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी विटा। संपर्क 75-30-98-66-66 आणि 75-30-80-66-66। पलूस येथे 1.5 एकर ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी फायर बलूनने आग लागली असल्याचा स्थानिकांचा अंदाज। पलूस येथील हॉटेल भाऊसाहेबच्या पाठीमागील बाजूस असणारा 1.5 एकर ऊस रविवारी रात्री जळून खाक झाला। उदय पिराजी माळे यांचा ऊस जळाल्याने अंदाजे 3 लाखांचे नुकसान झाले आहे। घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री अचानक ऊस जळाल्याची माहिती आजूबाजूच्या रहिवासी यांनी दिली। दिवाळीत हवेत सोडलेला बलून फायर रात्री हवेत तरंगताना काही जणांनी पाहिले होते, त्यामुळे हा आकाशकंदील कोसळला असावा अथवा विद्युत लाईन शॉर्टमुळे जळला असावा असा संशय व्यक्त नागरिक करत आहेत। अचानक ऊसाने पेट घेतल्याने आजूबाजूच्या नागरिकांचे एकच तारांबर उडाले। क्रांती कारखान्याच्या अग्निशामक दलाची गाडी येईपर्यंत ऊस जळून खाक झाला होता। अजूनपर्यंत महसूल विभागाकडून तलाठी यांनी याचा पंचनामा केला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरला आहे। शासनाकडून जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी माळे यांनी केली। तर काय तर